ज्ञानोबा तुकाराम नामाच्या गजरात अखंडितपणे मागील 36 वर्षापासून पिंगळी ते औंढे नागनाथ पायी दिंडी जात आहे। हे दिंडीचे 37वे वर्ष। या वर्षी सुद्धा मोठ्या संख्येने नवयुवक, भजनी, गावातील नागरिक, महिला दिंडीत सहभागी होते। रामकृष्ण हरी, गजानन महाराज की जय, गोकुळनाथ महाराज की जय, गुरुने मारुती महाराज की। आमची दिंडी अखंड चालू आहे। श्री क्षेत्र औंढे नागनाथ या ठिकाणी पिंगळीहून गजानन महाराजच्या मंदिरातून ते थेट तिंदारा मार्गे, बाराशिव मार्गे श्री औंढे नागनाथाला जात आहे। तरी या दिंडीमध्ये 100 भजन्या आणि गावकरी मंडळी 400 असे 500 लोक राहतात। तरी आमची सुखरूप दिंडी जाती आणि आनंदित सगळे। आजपासून आम्हाला या कालावधी माग करोना झाला, त्या करोनामध्ये आम्हाला कोणालाही काही झालं नाही। आम्हाला देवानं सांभाळलं। आम्ही मरस्तोर हेच करणार आता आम्ही। तरी सर्वांना औंढे नागनाथ यांची आम्हा सर्वांना आमच्या सर्वांना कृपा आहे। आमच्या भजनी मंडळींना सुद्धा कृपा आहे। तरी आम्ही सुखरूप जातो आणि सुखरूप येतात। आडगाव या ठिकाणी विठ्ठलराव चव्हाण यांची चहापाणी होती। त्यानंतर आमचा सामाजिक पंगत गाव पिंगळीतर्फे बाराशिवमध्ये होती। तरी आम्ही आनंदात जातो। तळ्याव 50 पोराची कमिटी आहे, त्यांनी सुद्धा आम्हाला फराळाचं दिलेलं आहे, भरपूर पोटभर दिलेलं आहे। तरी आम्ही सुखरूप जातो। आम्हाला औंढे नागनाथ, गोकुळनाथ महाराज, गणपतीचा आशीर्वाद, गुरुरे मारुती महाराजाच्या नावाखाली आमची दिंडी चालत आहे। रामकृष्ण हरी।